नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला बटाट्याचे काप बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, एक मोठ्या आकाराचा बटाटा मी साल काढून असा पातळ कापून घेतलेला आहे। जेवढं तुम्हाला पातळ कापता येईल तेवढं पातळ कापायचे, म्हणजे काप एकदम छान असे होतात आणि हे कणे जेवताना तोंडी लावायसाठी एकदम उत्तम आहे। त्यासाठी मसाला बघा, ही मिरची पावडर आहे, कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे। चवीप्रमाणे मीठ, हा मॅगी मसाला आहे, तुम्ही गरम मसाला कोणता पण टाकला तर चालेल। हिंग पावडर, जिरे धने पावडर आणि थोडीशी हळद घेतलेली। आता हे एकत्र करूया। ह्याच्यात तुम्ही थोडंसं लिंबाचा रस वगैरे जरी टाकला ना तरी चालेल, किंवा थोडंसं तुम्हाला जर पाहिजे असेल तर थोडं तांदळाचं पीठ नाहीतर आपलं चण्याच्या डाळीचं पीठ ते पण टाकून जरी बनवलं तरी चालते। आता हे मिक्स झालेलं आहे, तर आपण आता बनवायला घेऊया। असे बटाट्याचे काप घ्यायचे आणि सगळ्या बटाट्याच्या कापाला जर एकत्र जरी हा मसाला लावला तरी चालेल। असं मिक्स करून घ्यायचं, कारण हे ओले असल्यामुळे ना वलसर राहतात बघा असे पाण्यामुळे। तसं चांगलं मिक्स करून घ्यायचं। अशा पद्धतीत बघा लावून घेतलेलं आहे। थोडं फारशी जरी लागली ना, चटणी म्हणा हे मसाला म्हणला तरी चालेल, कारण आपण जेव्हा भाजतो ना तेव्हा हे आपाप थोडं थोडं निघालं जातं। नाहीतर काय करायचं, ह्या पिठामध्ये ना अर्ध लिंबू जरी पिळलं तरी चालेल, तुम्हाला आवडत असेल ना तर पाण्याचा टिपका टाकायचा। बटाट्याचे काप कसे ओले असल्यामुळे लगेच लागलं जातं। तवा गरम करत ठेवला आणि हा आपला लोखंडाचा तवा, ह्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आणि तेल ना सगळीकडे पसरून घ्यायचं। असं सगळीकडे पसरायचं, एका जागी ठेवायचं नाही। ह्याच्यापेक्षा कमी टाकलं तरी चालेल, कारण आपण हे बटाट्याचे काप टाकले की नाही। आणि गॅस बघा, तवा गरम झाला की गॅस बारीक करायचा पहिला आणि अशा पद्धतीत बघा ठेवून घ्यायचे। एकदम थोड्या तेलात होतं, जास्त काय तेल लागत नाही आणि छान लागतात एकदम। तुम्ही असे उपवासाला जरी करून खाल्ले ना तरी पण चालते ना। आणि थोडे थोडे भाजून घ्यायचे, गडबड करायची नाही। मला असे कमेंट केले होते की लोखंडाच्या तव्यामध्ये असे काप वगैरे केले तर चिटकत नाही आहेत बघा। अशा पद्धतीनं तुम्ही करा, नाही तर आपण मच्छीला कसा मसाला लावतो बाकीचं पीठ, तांदळाचं पीठ, डाळीचं पीठ, तसं बी केलं तरी पण छान लागतात, कुरकुरीत होतात। तशी जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा, मी तशी पण तुम्हाला दाखवेन। आणि रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करत जा, लाईक करायला तुम्ही लोक विसरता। आता हा मी गॅस मीडियम केलेला आहे। मीडियम गॅसवर एक साईडनं चांगलं खरपूस भाजलं की मग पलटी करायचं। असं सुकलं का नाही बघा, सुकल्यागत झालंय बघा, तर मग पलटी करायची। बघा किती मस्त होतात, एकदम खरपूस असे कडक होतात। असं नाही आहे की बाबा आता जळतील वगैरे, असं काही होत नाहीत, मस्त एकदम भाजले जातात। हे बघा, आता हे काय करायचे, साईडला कोपऱ्यात सारायचे आणि दुसरे ठेवून घ्यायचे। आता आपण हे दुसरे टाकून घेऊया। गॅस आता बारीक करायचा, हे कारण आपण साईडला सारलेलं। आणि हे जे दिसतंय ना तुम्हाला, हे सगळं आपली जी चटणी जी जास्त प्रमाणात लागली गेली होती ना त्यामुळे दिसते तुम्हाला, ते पण मी दाखवते लगेच। आता एकदम बारीक गॅस करायचा, फास्ट नाही करायचा आता, कारण आपण परत मीडियम करून भाजले होते। हे बघा असं। आणि हे जे आहे ना, हा जो मसाला आपला एक्स्ट्रा होता ना तो आहे बघा, हो का, लगेच निघतोय हातानं साईडला। अशा पद्धतीत असतो बघा। ह्यात तुम्ही थोडंसं तेलामध्ये ना लसणाच्या 2 पाकळ्या जरी टाकल्या की नाही तरी चालतात बघा। हे निघालं लगेच असं, किती मस्त आहेत बघा। हे असे एकूण असे भाजून घ्यायचे। आता ह्याला तेल वगैरे काय टाकायचं नाहीये, असंच आता आपण भाजून घ्यायचं। आता हे जे आपले मधले आहेत ना ते पलटे करून घेऊया, कारण हे जे आपले वरती बटाट्याचे काप असं होते ना त्याचं तेल सगळं खाली उतरतं आणि हे भाजले जातात। आता हे सगळं आपण जेवढं पण करू ना हे सगळं मीडियम गॅसवर करायचं। आणि थोडंसं जर वाटलं तसं आपल्याला तेल थोडंसं कमी आहे तर मग एक टिपकाभर असं साईडनं उलटण्यानं टाकायचं। हे जे बाकीचे आपले साईडचे ठेवले होते ना ते बघा किती छान असे भाजले गेलेले आहेत, मस्त असे भाजले आहेत बघा। सगळ्या साईडवर असे खरपूस भाजायचे आणि कडक होऊन द्यायचे। असे साईडला जर तव्यावर ठेवले का नाही तर मस्त असे भाजले जातात बघा, करपत नाहीत काय नाहीत, असे छान असे होतात बघा। असे साईडला लावून ठेवायचे आणि मीडियम गॅसवर हे सगळं भाजून घ्यायचं। हे बघा, आता हे मधले पण चांगले आपले भाजलेले आहेत, एकदम कडक असे खरपूस असे झालेले आहेत ते। अशा पद्धतीने मी बाकीचे सगळे बनवून घेते। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।